बघा 2-3 मिनटं झाली आहे. हे बघा आम्ही तुम्हाला गावात मिळणारी म्हणजे श्रावण महिन्यात जी गावात आम्हाला अळमी मिळतात त्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे. तर आता ही बघा शहरामध्ये अशा प्रकारची अळमी मिळतात. ही अळमी तयार केली जातात, म्हणजे ही रुजून येत नाही, तयार केली जातात. तर असं हे मी पॅकेट आणलं आहे. एक पॅकेट आहे, हे 200 ग्रॅमचं आहे आणि ह्याची किंमत 70 रुपये. तर ह्याची रेसिपी सेम तशीच आहे, त्यातले घटकसुद्धा तसेच असतात. तर हे बघा ही अशा प्रकारची अळमी आहे. ही स्वच्छ मी आता धुवून घेणार आहे आणि जशी आपण गावठी अळमी आपली चिरलेली ना तशाच पद्धतीने मी स्वच्छ धुवून पुसून चिरून घेते आणि नंतर भाजी कशी करायची ती कृती तुम्हाला नंतर दाखवते. बघा ही बटन मशरूम आहेत ना, ही आपल्याला वर्षाचे 12 महिने मिळतात आणि शहराच्या ठिकाणी तरी मिळतात, गावात अशी मिळत नाही ती. तर आणि ह्याचा उपयोग चांगल्यापैकी पिझ्झा करतात ना, पिझ्झा त्याच्यामध्ये घालतात किंवा भाजी करतात, मिक्स भाजी असते त्या भाजीमध्ये सुद्धा ही अळमी वापरतात आणि ह्याचा शरीराला आपला खूप चांगला उपयोग होतो. ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्या रक्तात ग्लुकोजचं प्रमाण ह्याने कमी होतं. त्याशिवाय ह्याच्यामध्ये क जीवनसत्व आहे, त्यामुळे बरीचशी लोक ही मशरूम खातात आणि म्हणून तो पिझ्झा खातात ना त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात हे घातलेलं असतं. तर ह्याची भाजीसुद्धा खूप सुंदर लागते, जशी आम्ही तुम्हाला दाखवली आहे ना आमच्या गावच्या ह्याच्या रेसिपीमध्ये, तशी जी भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता मी स्वच्छ धुवून घेते. बघा हे बघा ही सगळी 400 ग्रॅम अळमी ना मी अशी बारीक चिरून घेतली आहे. हे बघा आपल्याला हवी त्याप्रमाणे चिरून घ्यायची. जरा बारीक चिरून घेतली की जरा जे काय शिजण्याचं जरा जास्त काय नसतं, पटकन शिजते ती. तर आता हिची फोडणी करताना हे बघा मी ही आता भाजी 400 ग्रॅम आहे. नंतर मी 2 ना मोठे कांदे चिरून घेतलेत. मसाला आमचा मालवणी मसाला, थोडासा गरम मसाला घालणार आहे. हे आलं लसूणची पेस्ट आणि वाटप आपलं भाजकं आमचं मालवणी वाटप आहे ना ते वाटप 2 चमचे घालणार आहे आणि अशी मागे दाखवली त्याप्रमाणेच भाजी करणार आहे. आता कढई बघा तापली आहे, त्याच्यात मी तेल घालते कारण आपला कांदा भाजायचा आहे ना म्हणून. बघा थोडंसं बघा 3 चमचे तेल घेतले. हे तापलं एकदमच फोडणी, आपण बाकी मोहरी जिरं काहीच घालणार नव्हतं, कांदाच चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर मसाले टाकायचे. तर तेल जरा गरम होऊ दे. ही भाजी ना ज्यांना डायबिटीस आहे म्हणजे त्यांच्या काय होतं रक्तामध्ये ग्लुकोजचं प्रमाण वाढतं ना, ते कमी करण्यासाठी त्या लोकांनी आठवड्यात नाही तर ही भाजी अवश्य खावी. आणि ही उपलब्ध आहे आपल्याकडे मिळते. आणि ह्याच्या तुम्ही याची जर यूट्यूब वगैरे बघितलात ना कसं बनवतात ही मशरूम कसे बनवतात, आणि जास्त करून कोल्हापूर, सांगली, पुणे वगैरे ह्या साईडला जी लोकांनी कृषीचं केलेले शिक्षण केलं ती लोक म्हणजे ती मुलं हा असा व्यवसाय करतात, ह्याच्यात भरपूर फायदा होतो. बघा आता 200 ग्रॅमचं पॅकेट आहे ते 70 रुपयाला मिळतं, म्हणजे किती त्याच्यात फायदा होतो बघा. आपला इन्व्हेस्टमेंट म्हणजे कमी करावी लागते, फक्त भुसा लागतो आणि ते त्याचं बी आणावं लागतं आणि त्यातनं हे लोक घेतात खरेदी. मोठमोठ्या हॉटेलमध्ये ह्याचा चांगल्या प्रमाणात ह्याचा वापर केला जातो आणि लोक आवडीने ते खातात. मग आपण का नाही करू, म्हणजे आपल्याला मिळतं तर आपण ही भाजी एकदा ज्यांना खरंच डायबिटीसचा त्रास आहे त्यांनी एकदा खायला आठवड्यातनं हरकतच नाही. तर बघा तेल तापलं आहे, मी आता कांदा घालते. चांगला कांदा जरा परतून घेणार आहे मी. बघा कांदा चांगला मऊ झाला आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालते. ती पण चांगली आपण हे तेलावरती परतून घेऊया, त्यातला हिरवेपणा कमी होईल थोडासा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो सर घालू शकता, पण मी कोकम घालणार आहे, मी टोमॅटो नाही घालणार आहे. काय काय लोकांना आवडतो ना टोमॅटो, तो घातलाही चालतो. आता ही आलं लसूण चांगली परतून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये मी आमचा मालवणी मसाला घालते. जराशी भाजी ना तिखट असली तर छान लागते, त्यामुळे 1.5 चमचा मी मसाला घालणार आहे. आता जरा हे परतून घेऊया आणि सगळी ही आलेली आहेत ना त्याच्यामध्ये घालते आणि परतून घ्यायची. कमीच गॅस ठेवला आहे. आणि मीठ घालून थोडं 2 मिनिटं मी झाकण घालून मारून ठेवणार आहे. हे पाणी सुटेल आपल्याला ह्याला अळम्यानं ह्या. ते पाणी हवं तर ना थोडंसं घाला, जास्त काय पाणी घालण्याची गरज नाही कारण भाजी आपल्याला सुकीच करायची आहे. बघा सगळ्यांना मसाला लागला आहे. आता मीठ घालते.
चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि 2 मिनटं मी झाकण ठेवून देते. बघा 2 मिनटं झाली आहेत. बघा बघा पाणी घातलं नव्हतं, किती पाणी सुटलं ते बघा. मीठ घातल्यावर लगेच त्याला पाणी सुटलं आहे ना. आता हे पाणी आहे ना, ह्याला आपण हवं तर मीठ आपलं बरोबर पडलं की नाही आपण चव घेऊन बघू शकतो. आणि 5 मिनटं असं शिजत ठेवणार, नंतर वाटप घालणार आहे. आणि कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार झाली. किती पटकन होते बघा. आणि भाकरीवर आंबट तिखट अशी खायला पण छान लागते ही भाजी. वाटप न घालता खोबरं घालून केलं तरी चालेल, तुम्हाला वाटप आवडत नसेल तर चवंदा. पण ही भाजी थोडंसं आंबट टाकायचं. तर परत आणखीन मी 5 मिनटात ही भाजी शिजत ठेवणार आहे. बघा पाणी सगळं सुकलं आहे ना. ह्याला काय वाफेवर शिजतात येत. आता मी याच्यामध्ये ना थोडंसं वाटप घालते. 1.5 चमचा वाटप घालणार, कारण जास्त वाटप घालणार नाही. बस सांगितलं नाही घातलं तरी चालेल, पण आम्हाला सवय आहे ना सगळ्या भाज्यांमध्ये वाटप घालण्याची, त्यामुळे थोडीशी अशी चटणी बरी लागते म्हणून. तर आता हे वाटप घातलं आहे आणि थोडासा गरम मसाला घालते. हे बघा अगदी मोठ्यातला पाव चमचा गरम मसाला. आणि चांगली ही अशी परतून घेते. आता वाटप घातलं म्हणून आणखीन आपण 2-4 मिनटं ही झाकण मारून ठेवायचे आहेत. आता बघा झाकण मारण्यापूर्वी मी याच्यामध्ये कोकम घालते. बघा 4 कोकमं घातली आहे आणि वर झाकण घालून ठेवते, म्हणजे वाटप चांगलं वाफेने शिजेल. गॅस एकदम कमीच आहे बघा. बघा 2-3 मिनटं झाली आहे. हे बघा चांगलं वाटप शिजलं आहे. आता मी कोथिंबीर घालते की आपली भाजी तयार झाली. कोथिंबीरने एक वेगळी चव येते त्याला छान. कारण नाही म्हटलं तर ही भाजी अशी म्हणजे त्याला स्वतःची तिला चव काही नाही. आपण जे काही पदार्थ घालतो ना त्याच्याच मला चव येते. तर अशा प्रकारे ही आपली बटन मशरूम त्याची भाजी तयार झाली आहे. तर मित्रांनो झणझणीत अशी अस्सल मालवणी पद्धतीने बटन मशरूमची केलेली भाजी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला नक्कीच अळंबीच्या भाजीची आठवण येईल ही भाजी खाल्ल्यावर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.